मित्रांनो आता आम्ही आलो आहोत मालवणला आलेलो आहोत देवबाग बीचला. तर आता आम्ही संगम पॉइंटला जाणार आहोत तिकडे खाली आणि त्याच्यानंतर इथे एक बीच आहे सुनामी आयलंड म्हणून. तिथे पाठी दिसत असेल तुम्हाला तिथे परत जाणार आहोत. काहीतरी सुनामी काहीतरी झाला होता काहीतरी 600 किलोमीटर तिथे सुनामी आली होती म्हणून त्याला नाव पडलं सुनामी आयलंड म्हणून. तर हे माझे मित्र आहेत आणि ते आमच्यासोबत काका आहेत, ते आम्हाला पॉइंट दाखवणार आहेत. 600 किलोमीटर आणि आमची प्रायव्हेट बोट चौघांसाठी प्रायव्हेट बोट आहे बघा. कोणच नाही बोट मध्ये. तर भेटूया संगम पॉइंट जवळ. हो काय तिकडे लाट वरती येत आहेत. हा म्हणतो मासे उड्या मारतायत. काय सीन आहे. पैसा वसूल. तो तिकडे संगम पॉइंट आहे जिथे खाडी आणि समुद्र मिळते ना, तसा पॉइंट आहे तिथे एक. देवबाग बीच देवबाग. हे काका आता आम्हाला या पॉइंट सर्व माहिती देणार आहे. हा जो डोंगराचा सीन गमतोय बघा, आकार गमतोय त्याला कोकोडाईल शेप म्हणतात, म्हणजे मगरी सारखा आकार. हा बघा, हा समोर दिसतोय तो. इकडे नाही आपल्या खाड्यामध्ये पण मगर नाही आहे, पण मगरी सारखा सीन आहे. आणि हा बघण्यासाठी तुम्हाला पिक्चर काढायला काकण पिक्चर आहे मराठी बघा, तो पुरा इथे झालेला आहे. हा बघा, हा समोरचा डोंगर आहे कोकोडाईलचा शेप. पण इथे मगर नाही. ते तिथे असे माड आहेत ना, तिथे ते मगरीचं तोंड वाटतंय म्हणून तो असं नाव पडलंय त्याला. दादा पुढे गेल्यावर हा संगम पॉइंट आहे. संगम पॉइंट याचा अर्थ कर्ली नदी. कर्ली नदी. आता मी पुढे जाणार सांगतो तुम्हाला, माहिती महत्वाची बरोबर. लक्षात का हा जो भाग आहे ना, तर हा वाळूचा भागचा टप्पा होता ना, तो वाळू तिथे आहे. आणि पारंपरिक जे आयलंड होते त्याच्यामध्ये आणि वाळू पडली, त्याच्यामुळे काय झालं, सुनामी म्हणून ते आयलंड तयार होतं. आता ते बघा आयलंड हे कमी झालं. आता आपण नंतर जाणार ते फिरून कुठलं मोरेश्वर आयलंड. कसं आलं का, म्हणजे त्यावेळी पाण्याच्या फोर्सने ते बनलं, तर पार्श्व पाण्याच्या फोर्सने वाळूची निघून जाते. म्हणजे चोपटी वाजवलं त्याच्यामुळे ती वाळू कमी झालेली आहे. लक्षात आलं का. आता पहिलं हे बेट ते सुनामी आयलंड म्हणायचं ते हे बेट. ते हे बघ गमत आहे तुला, ते बोट चालते आहे बघ, तिथे वाळू गमते आहे ना जरा जरा ती. हा ते बेट मोठं होतं पहिलं, असं होतं. हे बघा, ही बोट हालायला लागली. हा घाबरलाय भरपूर. हा बघा कसा धरून बसलाय. घाबरायचं काय. हे बघ, समुद्र कधीच कोणाला मारत नाही, मी सांगू शकतो. मी मच्छीमारी केलेली आहे, त्याच्यामुळं मला माहिती आहे समुद्र कधी कोणाला मारत नाही. आता कोणाला सांगितलं इथं पिऊ नका तरी उड्या मार, ती कोणती चुकी, समुद्राची काय आमची. असं आलं का दादा. नदी कुठली म्हटलं. कावेरी. कारली कर्ली नदी. ओके बरोबर. कर्ली मासा याला जास्त माहिती आहे. काकांनी सांगितल्यानुसार आहे हे मगरीचं तोंड आहे. हे बघा पक्ष्यांचं बेट. सांग हे बघा, आले ते एवढे लांब फिरायला पण काय त्यांची गावाची हरकत काही सुटत नाही आहेत. दगड मार. हे इथे थवा आहे आणि तो मगरीचं तोंड म्हणून मगर पॉइंट म्हणून म्हटलं त्याला.
काय हाफ चटी पाण्यात आले का फुल चटी घालून खतरनाक. माझं काय अपघात दर्पणी असं हे सकाळच्या वेळी दादा हो दादा इथं सकाळच्या वेळी डॉल्फिन येतात. डॉल्फिन पॉइंट आहे मेन. हा मेन डॉल्फिन पॉइंट आहे. इथे डॉल्फिन सकाळच्या वेळेला येतात. संगमच्या पोटी बाग माझी ही बघा बोट डेकवताचे डॉल्फिन पॉइंट आहे. ते सकाळी लवकर 6:45च्या मला तिथे डॉल्फिन येतात सकाळच्या वेळेला. हा बघा बोट हरायला लागली, हा घाबरायला लागला. ओ माय गॉड. तिकडे काय एवढं वाटत नाही. हे देवबागचं लास्ट टोक आहे. हे देवबाग बीच. ही बोट बघ कशी हलते. ट्वँग ट्वँग खतरनाक बोट हलते. हे बघा हा उलटी करणार आहे वाटतं. हे बघा डॉन डॉन हे बघा आता मी उलटी झालो असतो. काका मी बाळा नाही, दाढी बघा मला. आपल्याकडे स्कुबासाठी बोटी वापरतो. हो ना 34 फूट लांब आहे. 7 फूट उंच आहे. ही एका साईडची गेला तर अशी काय करून तिला अशी करून ही बोट बघा. ही बोट हे समोर जमत आहे ना, हे भोगे बीच आहे. पुरं बीच भोगावे बीच. बोट हलवती जरा मस्त वाटत. मागे हालायला लागली. खतरनाक. हा बघा घाबरला. कारण बघा काय ते भिजायला होतंय. काही खारा पाणी आणि मोबाईल आहे त्यामुळे नो रिस्क. हे देवबाग बीचचं लास्ट टोक आहे. चंदन गाव आहे भरपूर लांब आहे. गाडी आता आम्ही जाणार आहोत त्सुनामी पॉइंटला. मी काढतो आधी सेफ्टी जॅकेट. सेफ्टी जॅकेट हे माझं जॅकेट. बोट हल्ल्यावर जरा उपयोगी येतात. बाकी काय विशेष नाही. बाकी काय विषय तेव्हा जामच हलत असेल बोट. नाही आहेत डॉल्फिन. डॉल्फिन नाही आहेत. तो त्या टोकाला त्सुनामी पॉइंट आहे. तिकडे जातोय आता आम्ही. तुझी बोट आहे ना काय माहित नाही. नेवाळी हे आपल्या खाडीमध्ये जे मोठे मोठे खेकडे मिळतात ना, हा खेकडा पॉइंट. हा खेकडा पॉइंट आहे. आपल्या ज्या खाडीमध्ये मोठे खेकडे भेटतात ना ते इथे भेटतात वाटतं असं ते काका म्हणतायत. खेकडा पॉइंट बोलतात. विश्वास नाही आहे. आता बघितलं नाही तर विश्वास कसा ठेवणार. एक नंबर दिला नाही बघ. खतरनाक रे. आठच टेपला असता. दगड मार. हा दगड आणाय होती ना. मला पडलं खूप. हे विराज पाटी आहे. मी जातोय पुढच्या टोकाला जातोय. हे पकडा रे मला. थांब मी दाखवतो ना इकडे जाताना. हा काय जा. मी व्हिडिओ करतो.
कोण शिट्या मारतोय? वाव ऑसम. काका इकडे बोट नाही ना हलणार? तर मी उलटो पाण्यात. ढोपऱ्यावर पाणी पिकत. खिशात फोन आहेत 2. हातात ये काय. हा खरा त्सुनामी पॉइंट आहे, पण हा खूप आधी वर्ष होता. तर इथे आता लाटा येऊन ते वाळू वाहून गेलाय. आणि तो आता तिथे एक नवीन बीच झालाय, तिला काहीतरी काकांनी नाव सांगितलंय. आता तिथे जाऊ तेव्हा समजेल. तिथे खूप बोट्स आहेत आणि तिथे काहीतरी इव्हेंट आहेत. तर तिथे गेल्यावर समजेल. बोट हालायला लागलाय, मी पाठी जातो. बदक बोट. मित्रांनो, मालवणी भाषा आहे का? तुमच्यावर काय बारकी बारकी पोरं कशी मालवणी बोलतायत. एक एक धरून बघ. एका काम आहेत नाही ते का काम आहेत. बघा येता पुढे आवाज धरून बसतोय. चप्पल काढ. ऐकलं का मित्रांनो? मालवणी भाषा आमची कोकणी भाषा, ह्यांची मालवणी भाषा. एकाक ते काक कशी करताक. मस्त वाटतं भाषा ना. भाटी जाऊन पुढचं पॉईंट सांगितलं नाही काकानी? त्सुनामी पॉईंट. नाही, त्सुनामी पॉईंट तो पाठी सांगितलं नाही. इथे काहीतरी नवीन नाव घेतलं. त्सुनामी आयलंड इथं तयार झालं आता. इकडची वाळू तिथे नेऊन टाकलं माझं. ओके ओके. तर आता मी त्सुनामी आयलंडवर आलो आहे. तेव्हा किती बोटी लागल्या आहेत. कशी बोट चालवायची? मिनी केरळ. मिनी केरळ. आपल्या गावड्या आंबेल्यात कशी रेस लावायची. त्सुनामी आयलंडवर आलो आहोत आणि बोट थांबली. आणि आता मी डुबुक डुबुक उड्या मारतो. उतरायचा. उतरतात बाबा. होय राईड वगैरे काय करणार? होय. तुम्ही येईल नाही मला की दुसरा कोण येईल? नाही, आता एक राहून आहे ते मारणार नाही. ए बाबू, ह्या काही नेत हो. कुठं कोण राईड करणार आहे आणि आनंद मामा म्हणून सांग. हो बाबू माझ्या पाठीच लागलो. त्यास एकदा काही घेतला उचलून. बोट करतो बघ तुमच्याकडे. हो बाबू माझ्या पाठीत लागलो. त्सुनामी बीच, त्सुनामी पॉइंट. खूप पब्लिक आहे. आणि ही आमची पब्लिक. हा इकडे काय काया कायाकिंग ना. म्हणजे कायाक, त्याला कायाक म्हणतात. आणि त्याला केलं की कायाकिंग होतं. म्हणजे ते करताना किंग होतं. तो कायाकिंग करतोय. थोड्या वेळाने जाणार आहोत. तिकडे होतो आम्ही पहिले. तिकडून तिकडे संगम पॉइंट जवळ गेलो होतो आणि आता इथे आलोय.
त्सुनामी पॉइंटला. हा इकडे केरळ पॉइंट बोलला जातो, ते माड आहेत ते सर्व. आणि ही इकडे पब्लिक आहे सगळी. हो दुकानं बघा किती उंचावर बांधलेली आहेत. म्हणजे विचार करा इथे या बीचवर पाणी किती भरत असेल. किती वरती आहेत बघा. पैसे आपल्याकडे पैसे यहाँ पे पब्लिक ही पब्लिक है. होय थांब पहिला बीच फिरूया पूर्ण. हे बघा दुकानाची उंची बघा किती वरती आहे ती. हे बघा काकी बघा कुठे आहेत. एवढे दुकानं वरती आहेत म्हणजे पाणी किती भरत असेल. मालवण ते कायाकिंग करणार, आम्ही ते तिकडे वरती जाणार आहोत. तिकडे पूर्ण खाडी आहे.